नमस्कार, विया मराठीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण आपल्या छातीमध्ये जो कफ साठलेला असतो तो कफ 1-2 मिनिटांमध्ये मुळासकट बाहेर फेकण्यासाठी एक आयुर्वेदिक काढा तयार करणार आहोत, आयुर्वेदिक उपाय पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या छातीमध्ये कफ साठत जात असतो आणि त्याचा त्रास आपल्याला होत असतो। तर तो साठलेला जो कफ आहे तो आपण अगदी सहजरित्या बाहेर फेकू शकतो। तो कसा, याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। बघा, जर आपल्या छातीमध्ये कफ साठलेला असेल तर तो आपल्याला तात्काळ बाहेर फेकता येतो। तर छातीतला कफ बाहेर फेकण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी पाणी आणि त्यात 1 ते 1.5 चम्मच आलं किसून टाकायचं आहे। व्हिडिओत कृती दाखवलेली आहे त्याप्रमाणे। ते किसलेलं आलं टाकलेलं पाणी गरम झाल्यानंतर, उकळू लागल्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 किंवा 10 ते 12 पानं देखील तुम्ही त्यामध्ये ॲड करायची आहेत। बघा, ते पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत। पानं ॲड केल्यानंतर त्यामध्ये एक चुटकीभर हळद आपल्याला टाकायची आहे। असं केल्यानंतर हा काढा एक 5 ते 7 मिनटं चांगला उकळू द्यायचा आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे। 5 ते 7 मिनटानंतर आपला जो काढा आहे तो तयार झालेला आहे। आता हा जो काढा आहे, हा काढा कोमट झाल्यानंतर आपल्याला 2 ते 3 चम्मच ज्यांच्या छातीमध्ये कफ साठलेला आहे त्यांना प्यायला द्यायचा आहे। मित्रांनो, हा काढा इतका गुणकारी आहे की लहान मुलांपासून म्हणजे 5 ते 7 वर्षापासून पुढील सर्व वयोगटातील माणसांसाठी अत्यंत उपयोगी आहे। या काढ्याचा वापर मित्रांनो आपल्याला सकाळी उठल्याबरोबर अनाशीपोटी करायचा आहे। याचे 2 ते 3 चम्मच काढा पिल्यानंतर आपल्याला 1 ते 2 मिनिटांमध्ये वॉमिट होईल आणि त्या वॉमिटिंगमध्ये आपल्या शरीरामध्ये छातीमध्ये जो कफ साठलेला होता तो संपूर्णपणे बाहेर निघेल। असा हा अत्यंत गुणकारी तुळशीचा काढा आहे। माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।